कथासागरच्या 202 या भागात सगळ्यांचं स्वागत. आज थोडासा कथा पाठवायला उशीर झाला, पण थोडा आनंदही झाला, कारण शनिवार आम्ही वाट बघतो आहे कथेची असं म्हणणारा फोन जेव्हा येतो तेव्हा खरंच वाटतं की आपण जे परिश्रम करतो आहोत ना त्याचं चीज झालं. आजची जी कथा आहे ती तुम्हाला खूप सगळ्यांना नक्की आवडेल. प्रत्यक्ष औरंगजेब क्रूरकर्मा, स्वतःच्या ताकदीवर, स्वतःचा दिल्लीचा बादशहा, प्रचंड अभिमान आत्मविश्वास असणारा, आणि सगळा भारत हा मुसलमान करण्याच्या धर्मवेडाने पिसाटलेला, प्रत्यक्ष आपल्या भावाला वडिलांनासुद्धा मारून टाकणारा प्रचंड अत्याचारी. मला वाटते औरंगजेब म्हटलं की आपल्याला प्रतिराक्षस तेही परवडले अशा प्रकारचा क्रूरकर्मा डोळ्यासमोर येतो. पण तोही हरला. कदाचित ज्या क्षणी त्याला वाटलं असेल की आपण जिंकलो बरं का, या तेग बहादूर आणि त्याच्या सगळ्या चेल्यांना आपण मारून टाकलं आणि मग आता दहशत बसेल आणि सगळे जैन बुद्ध धर्म वैश्विक धर्म किंवा जे कोणी आहेत धर्मपंथ हे सगळे आपल्याला शरण येतील. कारण मुळात आपण थोडेसे घाबरट म्हणता येणार नाही, पण आपण भाऊक असतो आणि हे सगळे शरण येतील असं वाटलं. प्रत्यक्षात मात्र तसं झालं नाही. देशभर डोंब उसळला. औरंगजेबाविरुद्ध प्रतिशोध घेण्याची भावना निर्माण झाली. याच्यातूनच ज्यांना तेग बहादुरांना आणि त्यांच्या दोन तीन सहकाऱ्यांना मारून टाकलं होतं, त्यांचा मुलगा म्हणजेच अर्थात 10वे गुरु गोविंद सिंह आणि त्यांनी खालसा धर्माची स्थापना केली, खालसा पंथ स्थापन केला, नाईट धर्म. आणि मग या खालसा पंथाने, तुम्हाला नक्की सगळ्यांना माहिती आहे की शिखांचं साम्राज्य उभं केलं. पार अगदी इराण अफगाणपर्यंत हे साम्राज्य पसरलेलं होतं. तेव्हा औरंगजेब जिंकला की हरला? मला असं वाटतं हरला. त्या क्षणी त्याला नक्की वाटलं असेल आपण मारून टाकलं, आणि मग ह्याचा ज्या तऱ्हेने मारलं त्याचा धाक सगळ्यांना बसेल, तसं काही झालं नाही ही गोष्ट. आज ही गोष्ट सांगण्याचा हेतू एवढाच की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की 2 दिवसापूर्वी लाल किल्ल्यावर नरेंद्र मोदी उपस्थित होते आणि प्रकाश पर्व 400 प्रकाश पर्व साजरं केलं गेलं. ती तेग बहादूरांची पुण्यतिथी नाही आहे, त्यांचा पुण्यतिथीची तारीख वेगळी आहे, पण तेग बहादूर. आणि मला असं वाटतं ह्याच्या पुढे जेव्हा तुम्ही कधी दिल्लीला जाल ना तेव्हा सगळ्यांच्याबरोबर शीचं गिंड नावाचं जे एक गुरुद्वारा आहे त्याला जरूर भेट द्यायला जा. आणि तिथून येताना थोडीशी का होईना, किंचित का होईना, पण आम्हाला तुमची हिंमत, तुमची धर्मनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा, लोकांच्या प्रतिप्रेम, ह्या सगळ्या जे काही तुमच्यात गुण होते ना त्याच्यातला अंश तरी आमच्यामध्ये येऊन दे म्हणून प्रार्थना करा. हे काय झालं, काय झालं औरंगजेबाला असं की त्याने तेग बहादुरांना आणि त्यांच्या 3 साथीदारांना, म्हणजे ते त्यांचे जे 3 हे होते ना, मतीदास, सतीदास आणि दयाळदास यांची पण हत्या केली. हे झडलं होतं नेमकं काय होतं? तर औरंगजेब आणि काश्मीरचं 4थं पलायन ह्या सगळ्याचा मेळ आपण घालायचा प्रयत्न करणार आहोत. कथा तशीच आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काश्मीरमध्ये 1339 शेवटची हिंदू कोटाराणी आणि मग तिला फसवून तिला मारून गद्दारी करून शहामीर गादीवर आला आणि काश्मीरच्या अत्याचारांना पारावार राहिला. आणि त्याच्या अगोदर एक दुलाचा येऊन नक्कीच गेला होता, पण त्याच्यानंतर हे 4थं पलायन काश्मीरच्या लोकांचं असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी दिल्लीमध्ये औरंगजेबाच्या हातात आता या मीर घराण्याकडून सत्ता आलेली होती. इजायत उल्लाद खान नावाचा एक तिथे एक गव्हर्नर किंवा प्रमुख कोण नेमला होता. त्याच्या जोडीला आपले अत्यंत इमानदार आणि अत्यंत क्रूर असे 3 निसार खान, इब्राहिम खान आणि मुझफ्फर खान यांना त्यांनी नेमलं होतं आणि सांगितलेलं होतं बाटवायचं, सगळ्यांना बाटवायचं, सक्तीनं धर्मांतरण करायचं. तिथल्या त्यावेळच्या लोकांना पूर्वीपासूनच, म्हणजे शहामीर गादीवर आल्यापासूनच, गंध लावायला परवानगी नाही, जानवं घालायला परवानगी नाही. पंडित ही जात जमात नाही आहे, तर शिकलेले लोक, सुशिक्षित ते सगळे पंडित, त्यांना सणवार साजरा करायला नाही, त्यांच्या घरात आरती, बाहेर आवाज जाता कामा नये, कोणतेही परंपरा पाळायला हे नाही, बाहेर जाताना अनवाणी चालायचं, अशा असंख्य जाचक अडचणी. कर म्हणजे प्रचंड कर, त्यावेळेला 400 करोड रुपयांचा कर काश्मीरमधून गोळा केला जात होता. लोकांची दयनीय स्थिती झालेली होती. आणि अशा वेळेला तिथले काही स्त्रिया, मुली आणि म्हातारी माणसं यांचं तर विचारूच नका, स्त्रियांचे हाल तर विचारूच नका. ह्या सगळ्याला कंटाळून एक
पंडित बिरबल आणि त्याचा मुलगा असे दोघे दर्याखोऱ्यातून पळत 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 स्वतःचा जीव वाचवत वाचवत बिचारे अमृतसरला आले. तेव्हा तेग बहादूर अमृतसरला होते. मुळात हे जे तेग बहादूर आहेत त्यांचा जो दिवस आहे बलिदानी दिवस आहे 11 नोव्हेंबर 1675 त्यांचं देहावसान किंवा त्यांचं मारलं गेलं त्यांना तो प्रेरणा दिवस म्हणूनच शीख लोक साजरा करतात. प्रेरणा दिवसच तो आहे आपणही असं मानूया. आणि ज्या ज्या ठिकाणी गुरु गेले होते त्या ठिकाणी नंतर मग त्यांनी निवास केला होता. गुरुद्वारे मानले गेले, पाणी आणखी अन्नदान त्या ठिकाणी केलं जातं. हे 8वे गुरु तेग बहादूर 4 एप्रिल 1621 हा त्यांचा जन्मदिवस आणि अमृतसरला त्यांचा जन्म झाला. त्यांचे जे वडील होते त्या वडिलांनी हे सतत आणि सतत गुरु गोविंद सिंह यांनी शिक्षण पण अमृतसरला घेतलं. कसलं शिक्षण घेतलं तर त्यावेळचं सगळं म्हणजे ज्याला आपण म्हणतो कला शास्त्र विज्ञान ते ज्या वेळेला उपलब्ध होतं ते त्यांना पारशी आणि पंजाबी पर्शियन आणि पंजाबी या दोन्ही भाषा येत होत्या. उत्तम युद्ध कौशल्य येत होतं. त्यांचं सारं आयुष्य हे युद्ध लढण्यात गेलं आणि म्हणून त्यांना तेग बहादूर ही पदवी दिली गेली. माता गुजरी म्हणजेच पत्नी त्यांची गुजरी त्यांना माता गुजरी म्हणून ओळखलं जातं ही यांची पत्नी आणि गुरुहर गोविंद यांचं हे मुलगा. शिक्षण झाल्यानंतर अर्थातच प्रचंड बळकट शरीरयष्टी आणि तेज बुद्धी हे यांचं वैशिष्ट्य. त्यांनी स्वतः याच्यापूर्वी म्हणजे हे सगळं होण्याच्या पूर्वी खूप भारतभ्रमण केलं होतं. का प्रवास केला होता तर हा औरंगजेब आणि त्याच्या आधीचे सगळे जे काही राज्यकर्ते होते म्हणजे तुर्क असतील मुघल असतील किंवा अफगाणी असतील प्रचंड हिंदूवर अत्याचार केले होते. आपला धर्म संस्कृती नष्ट करायला करत होते. तर हे सगळं होता नाही तिचं रक्षण झालं पाहिजे आणि म्हणून तेग बहादूरांनी भारतभर भ्रमण केलं होतं. ते ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी तुम्हाला गुरुद्वारे दिसतात. आणि याच्याशिवाय त्याच्यानंतर आसामचे जे ओहम राजे होते त्या ओहम राजांनासुद्धा चक्रध्वज नावाचा राजा होता त्यालाही त्यांनी मुसलमानांच्या विरुद्ध लढण्यासाठी मदत केली होती. तुम्हाला सगळ्यांना कदाचित माहिती असेल किंवा नसेल पण कधीही कधीही ब्रह्मपुत्रा ओलांडून त्यांना नॉर्थ ईस्टमध्ये या मुसलमानांना पाऊल ठेवून दिलं नव्हतं. त्या चक्रध्वज नावाच्या राजाला मदत केली. बंगालमध्ये पण प्रचंड पण बंगालमध्ये त्यावेळेला बुद्ध धर्माचा प्रचार जास्ती झालेला होता आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण सक्ती खिलजी वगैरे तिकडे भागात गेलेला होता. तिथेही तुमती त्या ठिकाणी सानसिंग नावाचा एक राजा होता त्यालाही या युद्धात मदत केली होती तेग बहादूरांनी. आणि मग ते अमृतसरला आलेले असताना हे दोन पंडित काश्मीरी पंडित आपली कैफियत घेऊन त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले आता तुम्हीच आम्हाला वाचवा आणि ह्याच्यातून मार्ग काढून दाखवा कारण आम्हाला औरंगजेबानी फरमान सोडलेलं आहे की तुम्ही सक्तीनी तुम्हाला धर्मांतरण करायचंच आहे. खुशीने केलं तर फार चांगलं कारण त्यांना माहिती होतं की जेव्हा पंडित धर्मांतरण करतील आणि खुशीने करतील तेव्हा बाकीचे लोक पण आरामात खुशीने धर्मांतरण करतील. त्यांना त्यांनी मुदत दिली होती की तुम्हाला 20 दिवसाची मुदत देतो तेवढ्यात तुम्ही निर्णय घ्या आणि नाही तर परिणामांना तयार राहा. परिणाम काय होणार सगळ्यांना माहितीच होते. हे दोघं निघून आले. हे निघून आल्यानंतर त्यांच्या फॅमिलीचं काय झालं असेल मला वाटते मी वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही नक्की ओळखलं असेल यांची जी कोणी रिलेटिव्ह होते बायका सुना मुली ज्या कोणी होत्या त्यांना रस्त्यावर नंगे करून फिरवलं गेलं बोटी बोटी केली गेली ती दर्याखोऱ्यात गिधाडांना खायला टाकली गेली. त्यांचे जे जे कोणी नातेवाईक होते सगळ्यांच्या घरादारावर नांगर फिरवला गेला. नाश नाश पुरा या कुटुंबाचा केला. ही दोघं जणं मात्र सही सलामत या तेग बहादूरांना येऊन भेटली. तेग बहादूरांना त्यांनी सांगितलं हो असं असं झालेलं आहे मोठं धर्मसंकट आमच्यावर आलेलं आहे आम्ही थकलो आता किती वर्ष आम्ही लढा बघा ना 1339 तो आत्ता जो औरंगजेबाचा काळ आहे तो 1600 म्हणजे 300 वर्ष अत्याचार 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 आम्ही गंजलो थकलो हरलो आता. तेग बहादूर म्हणाले असं बिलकुल नाही. त्यांनी औरंगजेबाकडे निरोप पाठवला. निरोप असा पाठवला की हां सगळे काश्मीरी पंडित खुशीनी मुस्लिम होतील मात्र त्याच्यापूर्वी तू तेग बहादूरांना पाठवून दाखव मुस्लिम करून दाखव. हे सगळा निरोप कळल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे की औरंगजेबाचा पारा राग झाला असेल. त्यांनी काय काय केलं असेल कसा चिडला असेल. मला असं वाटतं की सिरियल आणि चित्रपटाचा हा एक फायदा होतो आपल्याला की हे सगळं कळतं. आणि मग त्यांनी नेमकं काय केलं तर तेग बहादूरांना उलटा निरोप पाठवला की तुम्ही ताबडतोब
माणसं अर्थात तेग बहादूर काही असे लेचेपेचे नव्हते, ते स्वतःच तिथे हजर झाले आणि त्यांच्याबरोबर मतीदास, सतीदास आणि दयाळदास हे तीन त्यांचे शिष्य पण त्यांच्याबरोबर होते. औरंगजेबाला वाटलं चांगलंच आपल्या दारात सावज आलेला आहे आणि ह्यांना आता धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. असा धडा, असा सबक शिकवायचा की जन्मभर सगळ्यांनी पिढ्यानुपिढ्या, जन्मभर नाही तर पिढ्यानुपिढ्या लोकांनी, भारतीयांनी, जे कोणी आम्हाला विरोध करत आहे त्या सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आम्हाला विरोध करणं, मुस्लिम न होणं म्हणजे काय असतं. मला वाटते आत्ता जे सगळे लोक आहेत ना, ते कोणीही 5 मिनटं पोलिसांना हटवून दाखवा म्हणणारे किंवा हम शर्मिंदा है, अफजल गुरु हम शर्मिंदा है म्हणणारे, किंवा यांची हे नाही नाही इनोसंट असतात, शांतीचा धर्म आहे इस्लाम असं म्हणणारे, त्या सगळ्यांनी ह्या गोष्टी जरूर ऐकाव्यात. मला असं वाटतं ह्या सगळ्या अशा कॉमेंट करणाऱ्या लोकांसाठी एक वेगळी कार्यशाळा घ्यावी आणि मग त्यांना विचारावं की अरे तुम्ही अशी कशी हिंमत करता असं बोलायची. मतांच्या राजकारणासाठी नकारे एवढे लाचारू, किंवा कदाचित तुम्ही तेच धर्म तोच स्वप्न घेऊन जगताय का असंही विचारायला पाहिजे. पण हे जेव्हा आले तेव्हा त्यांना प्रथमतः कैदेत टाकलं गेलं, प्रचंड हाल, अन्न तोडलं, पाणी तोडलं, रोज तोच सवाल होताय की नाही, होताय की नाही, काफीर काफीर म्हणून हिणवणं, शिव्या गाळी, लाथा मारणं, बुक्के मारणं, अंगावर चटके देणं, सगळे प्रकार काहीही झालं तरी बधत नाही आहेत म्हटल्यानंतर ह्यांना चांदणी चौक, नाव चांदणी चौक आहे पण बिचारा खूप बदनाम अशा प्रकारचा हा चौक आहे. तिथे सगळ्या प्रजेला बोलवलं जायचं, जो जोरात डोर नगारे वाजवून की बघा बघायला या, बघायला बघायला, टाळ्या वाजवून लोकं तिथे यायची आणि मग एकेकाला संपायला सुरुवात केली. रोज एक मतीदास, सतीदास आणि दयाळदास एकाला बोटी पहिल्या दिवशी केली गेली, अगदी छोटे आणि गिधाडांना खायला दिले. दुसऱ्या दिवस परत मुदत दिली गेली, बघा हे तुमचं असं होणार आहे, तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही काय करा, मुस्लिम व्हा, धर्मांतरण करा. मग दुसऱ्या दिवशी जो आला त्याला जळती लाकडं चिता पेटवली गेली आणि त्याला प्रचंड भक्कम, एरवीही शीख तुम्हाला माहिती आहेत कसे असतात, बलेलट्ट, एकदम उंच इंच धिप्पाड, त्याला टाकलं गेलं. तिसऱ्या दिवशी 2 दिवसांनी परत त्यांना मुदत दिली गेली की बघा तुमचं असं व्हायला नको असेल तर तुम्ही परत धर्मांतरण करायला तयार व्हा, तरीही नाही. मग तिसरे जे होते त्यांना उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकलं गेलं आणि त्यांना संपवलं गेलं. आता एकटे ते एक बहादूर राहिले, त्यांनाही काही दिवस असंच उपाशी तपाशी, हाल, अपेष्टा. मला वाटते ह्यांना अंगावर कोडे मारून काही झालं नसेल, पण हा संस्कृत आणि पर्शियन आणि सगळं कलाशास्त्र, पुराण, वेद शिकलेला हा माणूस आहे, या माणसाला हैवान असणाऱ्या या सगळ्या मुघल लोकांनी प्रचंड सतावलं. ते जेव्हा तयार झाले नाहीत तेव्हा त्यांची गर्दन छाटली गेली, आणखीन अर्थातच त्यांचं जे धड आहे ते लोकांना, गिधाडांना खायला दिलं, टांगून ठेवलं गेलं. आणि मग सुदैवानी असं झालं त्यावेळेला की एक त्या ठिकाणी त्यांचेच चाहते म्हणा, शिष्य म्हणा किंवा आणखीन कोणी म्हणा, जीवन सिंग उपस्थित होते. त्यांनी ते शीश असं उचललं, आपल्या हातात घेतलं, आपल्या गुरूंचं शीश आहे त्यांचं, वेगाने धावत सुटले. मला वाटते त्यांना कदाचित थोड्या अंतरावर घोडाही कोणीतरी दिला असेल, एक खेडं दुसरं खेडं करता करता अमृतसरला पोचायचं होतं. तिथे अमृतसरला पोचल्यानंतर मला वाटते त्याच्यावर एक दोघाही आहे, तो आत्ता मला आठवत नाही आहे, पण विनयच्या सामानातून, कारण त्याची सगळी, म्हणजे माझा मुलगा कॅप्टन विनायक, त्याचं सगळे जे ट्रूप्स होते ते शीख होते 31 मिडियमचे, त्याच्या ह्याच्यामध्ये कोणीतरी लिहिलेला मला अशा प्रकारचा एक दोहा, आणि त्याच्यावर सगळ्या त्याच्या तिथल्या युनिटच्या लोकांनी केलेल्या, जे कोणी तिथे असतील तिथे, त्यांनी केलेल्या सह्यांचा एक कागद नंतर मला मिळाला. त्याच्याबरोबर तो मुद्दामून वेगळा ठेवून मला पाठवला गेलेला होता आणि म्हणून मला या शिष्याची कथा जी आहे ती जास्ती भावली आज, ते मला सगळं आठवलं. आणि मग हा शीश घेऊन ते एका खेड्यामध्ये वाटेवर थांबले. त्या वाटेवरची जी खेडीतली माणसं होती त्या सगळ्यांनी त्याला मदत केली, त्या माणसाला दडवून ठेवलं, शीश दडवून ठेवलं आणि नंतर गुप्त मार्गाने जेवढ्या वेगाने लवकर शक्य आहे तेवढं अमृतसरला नेलं गेलं. अमृतसरला गेल्यानंतर अर्थातच तुम्हाला माहिती आहे की तिथे त्यांनी सन्मानपूर्वक त्यांच्यावर विधी केले असतील, पण त्यांचा मुलगा, तेव्हा तो 8-9 वर्षाचा छोटासा मुलगा होता, अर्थातच त्याचं नाव तुम्हाला माहिती नाही असं होणारच नाही, 10वे शिखांचे गुरु, गुरु गोविंद सिंह यांनी तो सगळा, आपल्या वडिलांचं जे असं मुख आहे
शीर आहे ते हातात घेतलं आणि अर्थातच त्यांनी प्रतिज्ञा केली की या माझ्या वडिलांचा त्यांनी पर्सनल काही भांडण होतं वैर होतं असं बिलकुल नाही, पण केवळ धर्म वेळापोटी आणि राज्यविस्तारासाठी औरंगजेबाने केलेलं हा जे क्रूर कृत्य आहे त्याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. आणि मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ज्यातूनच खालसा धर्माची स्थापना झाली आणि रणजित सिंह हे पहिले साम्राज्य त्यांनी शिखांचं निर्माण केलं तेव्हा वैटातून चांगलं घडतं ते असंसुद्धा. आज आपण नेमकं काय शिकायचं आहे की रोहिंग्या आले किंवा आणखीन मुस्लिम सगळे सारखे नाही आहेत किंवा सगळे जे आहेत ते मुळात हिंदूच आहेत ते आमच्याशी असं वागणार नाहीत किंवा गंगा जमिनीत ऐकली किंवा काश्मीरियात वेगळी आहे वगैरे असं काही नाही आहे. त्यांचा DNAच असा आहे हे आपण विसरायचं नाही आहे आणि म्हणून आपल्याला तेग बहादुरांच्या कथा ऐकायचे. आपल्याला किंचित जरी तेग बहादूर होता आलं म्हणजे मला वाटते प्रत्यक्षात आपल्याला धर्मासाठी लढा द्यायची अशी वेळ येईल की नाही मला माहिती नाही, कदाचित येईलसुद्धा जर मूर्खासारखे आपले काही राजकारणी वागतायत तसे वागत राहिले तर. पण किमान आपल्या रोजच्या आयुष्यात आपला कमकुवतपणा हेरून किंवा आहे कमकुवत असं वागून जेव्हा असंख्य जणं आपला गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करतात, खोटे नाटे आरोप करतात किंवा आळ घेतात, केसेस करतात, आणखीन काही करतात, त्यांना परत लक्षात ठेवायला पाहिजे, त्यांना बजावायला पाहिजे की आम्ही औरंगजेबाचे नाही तर तेग बहादूर आहे, त्यांचा वारसा चालवतो. सो बी अवेअर ऑफ इट, बी अवेअर ऑफ इट. नमस्कार. आजच्या कथासागरच्या गोष्टीचं नाव अर्थातच औरंगजेब हरला असं तुम्ही म्हणा, तुम्हाला हवं ते नाव द्या किंवा कदाचित असंही आपण म्हणूया प्रकाश पर्व आणि गुरु शीशगंज, या शीशगंजला नक्की तुम्ही भेट द्या. औरंगजेब हरला अशी ही तेग बहादुरांची गोष्ट. नमस्कार आणि अर्थातच धन्यवाद.